झी मराठी, चर्चाही होणारच. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार सौ सन्मती चौगुले तसेच लाटवडे पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार अशोक माळी यांचा भेंडवडी येथे प्रचार दौरा व महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी सौ सन्मती चौगुले यांनी महिलांशी संवाद साधत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध विकासात्मक योजना प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. अशोक माळी यांनीही गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी भाजपला साथ द्यावे असे आवाहन केलं. हळदी कुंकू समारंभाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचार दौऱ्यादरम्यान गावातील ज्येष्ठ नागरिक, युवक, महिला तसेच भाजपचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठिकठिकाणी उमेदवारांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमामुळे अमोल निकम यांच्यासह भेंडवडी परिसरात भाजपच्या प्रचाराला चांगली चालना मिळाल्याचं चित्र दिसतंय. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामन अतुल कसबेकर, भेंडवडे.